नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण मालवणी पद्धतीने भरलेली मिरची बनवतोय। त्यासाठी पहा, आपण इथे कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्यात। हे पहा, या प्रकारच्या स्वच्छ धुवून घेतलेला आहे। आता आपण ह्याला मधून कट करून घेऊया। हे पहा, या पद्धतीने आपण मधून कट केलेला आहे। अलगद कट मारायचा आहे। हे पहा, या पद्धतीने आपण सर्व मिरच्याला कट करून घेऊया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते। या पद्धतीने तुम्ही भरलेली मिरची करून पहा। मसाला बनवण्यासाठी पहा, आपण इथे ओलं खोबरं खिचून घेतलेलं आहे 3 चमचे। त्यामध्ये आता हळद घालूया चिमूटभर। धना पावडर घालूया। धना पावडर घातल्याने खूप छान टेस्ट येते। आता ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। कोथिंबीर घालूया। इथे आपण अर्धा लिंबू घेतलाय, तो पिळून घेऊया। आणि छान याला एकजीव करून घेऊया। हे पहा, या पद्धतीने। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। चला, आता रेसिपीला सुरुवात करूया। आता आपण ज्या मिरच्या कट करून घेतल्या आहेत त्यामध्ये मसाला भरून घेऊया। हे पहा, हा कट आहे त्याला थोडा ओपन करायचा आहे आणि अलगद ह्यामध्ये जो मसाला आपण तयार करून घेतला आहे तो भरून घ्यायचा आहे। हे पहा, या पद्धतीने। हे पहा, हा कट थोडा अलगद ओपन करायचा आहे आणि ह्यामध्ये या पद्धतीने मसाला भरायचा आहे। अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते। मस्त। या पद्धतीने आपण सर्व मिरच्या भरून घेऊया। मिरच्या पहा, छान पद्धतीने आपण भरून घेतलेल्या आहे। आता आपण ह्याला फ्राय करून घेऊया। तेल पहा, छान गरम झालंय। त्यामध्ये आता भरलेली मिरची सोडून घेऊया। अगदी सोपी पद्धत आहे। आता यावरती आपण अगदी 1 मिनिटासाठी झाकण घालूया। झाकण काढूया। आता आपण मिरची फिरवून घेऊया। आता छान फ्राय झाले। आता आपण दुसऱ्या साईडने ही मिरची फ्राय करून घेऊया। गॅसची फ्लेम आपल्याला एकदम स्लो करायची आहे। स्लो गॅसवरती आपल्याला मिरची फ्राय करून घ्यायची आहे सर्व बाजूनी। हे पहा, सर्व बाजूनी आपली भरलेली मिरची छान फ्राय झाले। आता आपण याला काढून घेऊया। हे पहा, मस्त। या ठिकाणी आपण भरलेली मिरची छान पद्धतीने फ्राय करून घेतले। ही पहा,
या पद्धतीने तुम्ही फ्राय करून पहा, खूप छान होते चवीला. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.